कवितेला आपला दुसरा श्वासच कोणी मानणार हा कवी. आपल्याकडे कविता आणि गीत किंवा गाणं असा पंक्तीभेद काही वेळा उगीचच केला जातो, पण आपल्या गीतांनाही अस्सल काव्याचा गुण देण्याची किमया साधलेले कवी मराठीत आहेत. पाडगावकरांची अनेक गीतं ही जादूगिरी करतात. दूरार्थ सांग कुणी छेडले असावरी, पारिजात कुसुमे पारिजात कुसुमे उधळली मनावरी. दूरार्थ सांग कुणी छेडले असावरी. या गाण्याने पाडगावकरांची माझी ओळख करून दिली. 1960 आधीची ही घटना असावी मला वाटतं. तर एका संगीतिकेच्या निमित्ताने पाडगावकरांची माझी ओळख झाली. त्या संगीतिकेमध्ये मला आठवत आहे मधुबाला जव्हेरी म्हणजे मधुबाला चावला यांनी हे गाणं गायलं होतं. पाडगावकरांनी जी गाणी माझ्यासाठी दिली ती पुरुषांच्या आवाजातली जास्ती होती, काही गाणी स्त्रीच्या आवाजातली होती, पण जास्त संख्येने जर आपण पाहिलं तर पुरुषांच्या आवाजातली. म्हणूनच मग सुधीर फडक्यांच्यासारखे गायक, अरुण दाते यांच्यासारखे गायक आम्ही आणि मग त्यांनी लोकप्रिय केले. पहिलीच भेट झाली, पहिलीच भेट झाली, पण ओढही युगांची जादू अशी घडे, जादू अशी घडे. या दोन लोचनांची जादू अशी घडे. या दोन लोचनाची जादू अशी घडे, जादू अशी घडे. हे भा तुझा पटाना, जे भा तुझा पटाना, उधळी मुजोर वारा जेवा तुझा पटाना. माझा न राहतो मी, माझा न राहतो मी, हरवून हा किनारा जेवा तुझा पटाना. उधळी मुजोर वारा जेवा तुझा पटाना. आभाळ भाळ होते, आभाळ भाळ होते, होती बटा ही पक्षी, होती बटा ही पक्षी, ओढून जीव घेतो, ओढून जीव घेते पदराव
अंतरेचा नाही मुळी निवारा जेव्हा तुझा पटाना उधळी मुजोर वारा जेव्हा तुझा पटाना डोळे मिटून घेतो डोळे मिटून घेतो छळ हा तरी चुकेना छळ हा तरी चुकेना ही वेल चांदण्याची ही वेल चांदण्याची ओठावरी चुकेना देशील का कधी तू देशील का कधी तू थोडा तरी इशारा जेव्हा तुझा बटाना जेव्हा तुझा बटाना उधळी मुजोर वारा जेव्हा तुझा बटाना जेव्हा तुझा बटाना